सकाळचा तुमचा वेळ वाचावा म्हणून वाटणचा हा एक प्रकार तुम्हाला बनवून दाखवते। फक्त 3 साहित्य वापरून हे वाटण तयार होतं आणि आठवडाभर सहज फ्रीजमध्ये टिकतं। लागणारं साहित्य बघून घेऊया। जवळपास 100 ग्रॅम खोबऱ्याची वाटी मी उभी चिरून घेतली आहे। त्यासोबत 5 ते 6 लसणाच्या पाकळ्या आणि 2 मोठे कांदे उभे चिरून घेतलेत। आता हे सगळं साहित्य आपल्याला तेलामध्ये भाजून घ्यायचं आहे। एका कढईमध्ये 1 चमचा तेल टाकून मी आधी खोबरं भाजून घेते। इथे मी सुक्या खोबऱ्याचा वापर केलाय जेणेकरून वाटण जास्त दिवस टिकतं। खोबरं भाजताना गॅसची फ्लेम मीडियम ठेवायची कारण भाजत असताना खोबऱ्याचं सुद्धा तेल सुटतं आणि फ्लेम जर मोठी असेल तर मग खोबरं जळून जातं। आता मीडियम फ्लेमवर ठेवून सतत ढवळत आपण हे खोबरं भाजून घेतलंय ते आपण काढून घेऊया आणि थंड व्हायला ठेवून देऊया। आता याच कढईमध्ये आणखीन 1 चमचा तेल घालून आपण कांदा घालून भाजून घ्यायचा आहे। सोबतच आपण त्यामध्ये लसूण टाकणार आहे। गॅसची फ्लेम मीडियम ठेवून आपल्याला कांदा आणि लसूण सुद्धा भाजून घ्यायचा आहे। सतत ढवळत फक्त कांदा मऊ होईपर्यंत भाजून घ्यायचा आहे, जास्त शिजवायचा नाहीये। कांदा खूप जास्त भाजून घेतला तर कांद्यातला गोडवा आणि चव सगळी निघून जाते। त्यामुळे सतत ढवळत अगदी फक्त मऊ होईपर्यंत आपल्याला कांदा भाजून घ्यायचा आहे। कांदा आणि लसूण सुद्धा भाजून झाले, त्याला काढून घेऊया आणि थंड व्हायला ठेवून देऊया। आता सर्वात आधी आपल्याला भाजलेलं खोबरं मिक्सर मधनं बारीक करून घ्यायचं आहे। खोबरं बारीक करताना त्यामध्ये 1 चमचा मीठ सुद्धा घालायचं आहे जेणेकरून खोबरं छान बारीक होतं। हे बघा आपलं खोबरं बारीक करून झालंय आणि मीठ घातल्यामुळे अगदी व्यवस्थित एकदम बारीकसर असं खोबरं बारीक झालंय। यामध्ये पाण्याची सुद्धा गरज लागली नाहीये। आता याच मध्ये आपल्याला भाजलेला कांदा व लसूण घालून त्यामध्ये 1 चमचा गरम मसाला घालून बारीक करून घ्यायचा आहे। लक्षात ठेवा हे वाटण बनवताना आपण पाण्याचा अजिबात वापर केला नाहीये जेणेकरून हे वाटण आठवडाभर हवाबंद डब्यामध्ये फ्रीजमध्ये व्यवस्थित टिकतं। हे वाटण वापरून तुम्ही कुकरच्या 4 शिट्ट्यांमध्ये काळे वटाणे, चणे, मटकी, मसूर किंवा चिकन किंवा मटण देखील बनवू शकतात। यांनी आपल्या भाजीला छान दाटसरपणा येतो। तुम्ही सुद्धा हे वाटण बनवतात का? कमेंटमध्ये नक्की कळवा।